जगन्नाथ गंगाराम पेडणेकर ज्वेलर्स यांचं कुडाळीत ग्रँड एक्झिबिशन भरलं आहे। लग्नाचा पूर्ण साज केवळ 50 ग्रॅममध्ये आपल्याला खरेदी करायला मिळणार आहे। नक्की भेट द्यायला विसरू नका। साठ वर्षांची परंपरा असलेले महाराष्ट्रातील विश्वसनीय व आवडतं ब्रँड म्हणजे जगन्नाथ गंगाराम पेडणेकर ज्वेलर्स कोकणवासियांसाठी कुडाळीत भव्य एक्झिबिशनचं आयोजन करण्यात आलं आहे। आकर्षक मोहक डिझाईन्स आपल्याला यात पाहायला मिळणार आहेत। त्यावरती घडणावळीवरती विशेष 15% सूट मिळणार आहे। त्या एक्झिबिशनला भेट देण्याचं आवाहन करण्यात आलं आहे। नमस्कार, आम्ही जगन्नाथ गंगाराम पेडणेकर ज्वेलर्स कुडाळ येथे आमचं भव्य प्रदर्शन आणि विक्री सुरू आहे। 11, 12, 13 आणि 14 या 3 दिवसासाठी। तर आम्ही कुडाळवासियांसाठी एक स्पेशल दागिने घेऊन आलो आहे, जे आत्ता रेट इतका वाढला आहे, त्याच्यामुळे ज्या लोकांच्या खिशाला परवडतील अशा पद्धतीचे दागिने आमच्याकडे अवेलेबल आता आहे। त्याच्यामध्ये तुम्ही बघू शकता की लग्नासाठी लागणारे दागिने जे आहेत त्याच्यामध्ये पूर्ण सेट, बांगड्या, मंगळसूत्र, नेकलेस, नथ, कानातले, हा सगळा पूर्ण सेट जो आहे तो तुम्हाला 50 ग्रॅममध्ये बसणार आहे। म्हणजे फक्त 50 ग्रॅममध्ये पूर्ण नवरीचा साज तुम्हाला येणार आहे। त्याच्यानंतर आमच्याकडे आम्ही स्वतः लॉन्च केलेलं एक नवीन प्रोडक्ट आहे अमालिया नावाचं। याच्यामध्ये हे मंगळसूत्र आहे, डेली रोज वापरण्यासाठीचं आहे। त्याची किंमत फक्त आणि फक्त 50-55 हजारापासून सुरुवात आहे। त्याच्यानंतर हा पूर्ण सेट आहे, याच्यामध्ये तुम्हाला अंगठी मिळेल सेम। ही अंगठीची किंमत पण अगदी 20 हजारपासून सुरुवात आहे। त्याच्यानंतर आपल्याकडे आहेत ब्रेसलेट आहे, जे रोज वापरण्यासाठीच आहे, एकदम डेलिकेट आहे आणि त्याला डायमंडचा फील आहे। प्लस याच्यामध्ये डायमंडमध्ये तुम्हाला पूर्ण 100% बायबॅक आहे। कितीही वर्ष वापरलं, पूर्ण आणून दिलं, रिटर्न एक्सचेंजला डायमंडला डायमंड घेतलं, तुम्हाला 100% बायबॅक आहे। हे ब्रेसलेट असं आहे। त्याच्यानंतर सेम कानातले सुद्धा आहे, ज्याची पण किंमत अगदी 40-45 हजारापासून सुरू आहे। तर अशा पद्धतीचं हे स्वतः मॅन्युफॅक्चर केलेले आमचे प्रोडक्ट आहेत आणि याचे तुम्हाला 100% बायबॅक सुद्धा आहे। तर नक्की या, व्हिजिट द्या आमच्या इथे। स्पाइस कोकण हॉटेल स्पाइस कोकणला आमचं अजून उद्यापर्यंत आहे एक्झिबिशन सुरू। वेळ आहे सकाळी 10 ते रात्री 8:30 पर्यंतची। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राइब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।